महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे, अर्ज भरलेला आहे. आज आपण सर्व महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर इतर सर्व पक्ष हे आपल्या सत्तेच्या गणितात, मुख्यमंत्र्यांच्या गणितात आणि युतीच्या गणितात होते. अशा वेळेला आदरणीय राज ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्राचा विकासाचा आराखडा आपल्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर दिला, त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच जनता ही राज ठाकरेंकडे एक मोठ्या आशेने बघते आहे आणि ती ब्ल्यूप्रिंट घेऊनच मी आज सांगलीच्या निवडणुकीच्या सामोरी जाणार आहे. माझी लढाई ही या ठिकाणी प्रस्थापित असलेल्या आजी माजी आमदारांच्या विरोधात, महापौरांच्या आणि नगरसेवक जे बडे बडे लोक या ठिकाणी आहेत की ज्यांनी आज तागायत या सांगलीचं वाटोळं केलेलं आहे. मी गेली 18 वर्ष सातत्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आणि पूर्वी शिवसेनेमध्ये असं दोन्ही 18 वर्ष राजकारणात काम करत होते. अनेक आंदोलने आणि विकासाच्या कामासाठी सातत्याने रस्त्यावर उतरून काम करणारी मी कार्यकर्ती आहे. आज सांगलीकर जनतेला विकास हवा आहे आणि त्या विकासाच्यासाठी एक सुशिक्षित भक्कम असं नेतृत्व आमदार या ठिकाणी निवडून गेला पाहिजेत आणि मला खात्री आहे सांगलीकर जनतेचा विकास करण्यासाठी माझ्यासारखी एक महिला उमेदवार राज ठाकरेंनी दिलेली आहे. आज संपूर्ण मतदारांच्या मध्ये 50% या महिला आहेत, त्यामुळे संपूर्ण महिला या मला मतदान करतील. या पुरुषांकडून या सांगलीचा कोणताही विकास झाला नाही तर ही महिला, ही भगिनी हा विकास करून दाखवेल असं आश्वासन मी सांगलीकरांना देते.